हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्यात आधी माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. हे जे टायमिंग आहे ते 5च्या आधीचं टायमिंग आहे. आज मी 5च्या आधीच उठलेले आहे. थंडी जी आहे ती आता थोडी थोडी कमी होत चाललेली आहे. हो, पण अजून पूर्ण कमी झालेली नाही आहे. जोपर्यंत आपला सण जो होत नाही होळीचा, तोपर्यंत थंडी पूर्ण कमी होत नाही. त्याच्यानंतर मग हळूहळू थंडी कमी होते. तर आता रुटीन जे हे चालू केलेलं आहे हे 5च्या आधीपासूनचं रुटीन आहे. थोडंसं हल्ली मी 5च्या आधी उठत आहे. काही दुसरी कामं पण असतात ती करावी लागतात. त्यामुळे काय होतं की थोडंसं आपलं टायमिंग जर बिघडलं तर सगळ्या कामावरती, सगळ्या रुटीनवरती आपला परिणाम होतो. त्यासाठी ना मी आता हल्लीचं रुटीन हे ठेवलेलं आहे. त्याच्या आधीच उठलेलं आहे. त्यामुळे बघा पूर्णपणे अंधार आहे आणि या टायमिंगला माझी टाकी जी होती ती भरलेली होती. कारण पाणी कधी पण येतं, कधी कधी रात्री 12ला तर 12लाच येतं. त्यामुळे ना त्या टाक्या ज्या असतात ना फुल होतात. तर रात्री थोडंसं लवकर पाणी आल्यामुळे टाकी जी आहे ती लवकर भरलेली आणि लगेच मग सगळ्या झाडासनी एवढ्या पहाटे मी पाणी वगैरे घालून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी माझं आवरणार आहे. पण सुरुवातीला ते बाहेरचं काम केलं आणि 1-2 जागी मग मला पाणी भरावं लागतं. तिथं मी पाणी लावलेलं आहे. तोपर्यंत मी लावणार आहे आज मशीन. कारण ही जी कपडे आहेत ना, खूप दिवस झालं ऊन नव्हतं, हे नव्हतं म्हणून मी लावलेले नव्हते. जी आपली अंथरूण आणि पांघरूण असतात ना, ते महिन्यातून एकदा किंवा 2दा अशा प्रकारे मी क्लीन करते. आणि हो, मी 30 मिनिटालाच लावते. मला एका ताईने विचारलेले की मशीन लावताना तू आम्हाला शेअर कर. बाकी यात शेअर करण्याजोगं काही नाही. एक स्पेशली व्हिडिओ जो आहे तो मी बनवलेला आहे ऑलरेडी मशीनवर, की मी कोणता ऑप्शन कधी घेते, कसा हे करते आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पहा. आणि हो, नवीन ताई असतील, मला पहिल्यांदा पाहत असतील, त्यांना माझे व्हिडिओ रोज पाहायला आवडत असतील तर त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घंटी दाबून ऑल ऑप्शन दाबावा. आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर आता जी सुरुवात असते ती म्हणजे काय, तर मॉर्निंगमध्ये ना तुळशीला पाणी घालणे, दारात रांगोळी काढणे, ही कामं माझी कधीही चुकत नाहीत. आणि माझी जी तुळस आहे ना ती थोडीशी झडत आलेली आहे, थोडीशी तिची वाढ खुंटलेली आहे. बाकी काही नाही, कटिंग वगैरे केलं की येणार. पण असं म्हणतात की तुळशीचे लग्न लागल्यानंतर बघा तुळशी आपोआप थोड्याशा कमी फ्रेश दिसतात. त्याच्या आधी बऱ्यापैकी फ्रेश असतात. बाकी काही नाही, सीझन जो नैसर्गिक आपण म्हणतो ना त्याच्यावरती पण सगळं डिपेंड असतं. ठराविक काळात ती आपोआप फुलते, एकदम अशी टवटवीत छान दिसते. ठराविक काळामध्ये अशा प्रकारे असते. तर बस आता इथे केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मेन काम असतं ते म्हणजे काय, तर उंबऱ्यांची पूजा. आता इथं मला आवश्यक सांगायचं आहे, मी खूप वेळा सांगितलेलं आहे तरी मला कमेंट आहेत की रांगोळी कुठल्या साईडला काढायची. तर आता मी डबी ठेवलेली आहे त्या साईडला मी रांगोळी काढते. ज्या वेळेला तुम्ही घरात येता ती तुमची डावी साईड आणि ज्या वेळेला घरातून बाहेर जाता ती तुमची उजवी साईड. या साईडला अवश्य अगदी एकदम छोटी रांगोळी काढा, पण अवश्य काढा. आणि याच्यावरती खूप खूप कमेंट असतात, खूप कमेंट असतात. मी रोजच्या रोज होता होईल तेवढं तुमच्या कमेंटचा जो काही रिप्लाय द्यायचा आहे ना तो व्हिडिओच्या माध्यमातूनच देण्याचा प्रयत्न करणार आहे. पर्सनली जर मी तुम्हाला रिप्लाय प्रत्येक वेळेला जर कमेंटच्या माध्यमातून दिला, मी देऊ शकते, तसं काही नाही आहे. पण तो रिप्लाय माझ्या त्याच ताईपर्यंत जात आहे. त्यामुळे मी आता हल्ली असा विचार केलेला आहे. आणि हो, अशा पण कमेंट आहेत की ताई तू जे वास्तुशास्त्र पाळतेस किंवा तू कुठलंही शास्त्र पाळत जर असेल तर ते आम्हाला ऐकायला आवडेल. त्यामुळे ना की तू थोडंसं त्याच्याबद्दल पण शेअर कर. तर का नाही, जेवढं चांगलं आहे, ज्याचा अनुभव माझ्या लाईफमध्ये आलेला आहे आणि जे माझ्यासाठी चांगलं ठरलेलं आहे ते मी माझ्या ताईंशी अवश्य शेअर करणार आहे. येत्या 1-2-3 दिवसामध्ये वास्तुशास्त्रासंदर्भात मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. पण हो, मी आधीच एक सांगत आहे की त्यामध्ये मला कुणीही चुकीचं किंवा अंधश्रद्धाळू जर समजणार नसेल तरच मी माझे चांगले अनुभव मी शेअर करणार. अन्यथा माझं चॅनल जे आहे ते ब्लॉग, यावरती मी डेली रुटीन, माझी डेली दिनचर्या किंवा एखादी टिप्स वगैरे जे इम्पॉर्टंट असं तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये लागतं तेच मी शेअर करत असते. त्यामुळे त्याच्यावरती मला कुठंही ट्रोल केलं जाऊ नये यासाठी. बाकी तुमची इच्छा असेल तरच मी तो व्हिडिओ शेअर करणार आहे. आलेले आहेत कमेंट, तर त्या ताईंसाठी का होईना मी तो व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे. तर आता इथं झालेलं आहे माझी उंबऱ्यांची पूजा वगैरे. आणि आता मेन काम आहे, पूर्णपणे मशीन झालेले आहेत. आज सकाळपासून जवळजवळ 3 मशिनी लागलेल्या आहेत, ज्यामध्ये हे जे कपडे होते ना ते पूर्णपणे मी धुतलेले आहेत. पण हो, एका वेळेला 1 किंवा 2च मी लावते. मशीनला ओव्हरलोड कधीही देत नाही आहे. आणि मशीनमध्ये सांगते, ब्लँकेट, चादरा, साड्या, कुठलीही कपडे असू दे जी त्या किलोवरती, म्हणजे आता ते बघा 6 किलोची आहे माझी मशीन. त्याच्यावरती पण खूप कमेंट असतात. तर 6 किलोची आहे, फ्रंट लोड आहे त्यामुळे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुल्ली ॲटोमॅटिक आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही जी काही कपडे आहेत ती एकदा टाकली आणि मशीन लावली,
तर तुम्हाला काही आधीमध्ये त्याला खोलावं लागत नाही, काढावं लागत नाही किंवा पिळावं लागत नाही. डायरेक्टली जवळजवळ 60 ते 70% ड्रेन होऊन पूर्णपणे कपडे बाहेर येतात. त्यामुळे फुल्ली ऑटोमॅटिक जी मशीन आहे ना तिचा मला फायदा जास्त होत आहे. तर त्याच्यामध्ये मी कुठलीही कपडे लावू शकते, फक्त वजन जास्त होणार नाही एवढं मात्र आपण खबरदारी घ्यायची असते. कारण कसं असतं की शेवटी ती मशीन आहे, ज्याला त्याला एक कपॅसिटी केलेली आहे, त्याच्या बाहेर आपण जाऊन चालत नाही. तर जिथं जागा मिळेल तिथं मी कपडे वाळत घातलेले आहेत. इथं अंगणामध्ये ना जागा खूप आहे, पण कपडे वाळत घालायची खूप मोठी झंझट आहे. आणि हो, तुम्ही मला म्हणता ना की ताई एवढा जागा तू का रिकामा सोडलेला आहे, पुढं जागा रिकामा आहे, पुन्हा बाथरूमच्या पाठीमागे जागा रिकामा आहे. मला एक ताई सतत कमेंट करत असते की बाथरूमच्या मागे तुझी एक रूम निघते बघ, तू अवश्य तिथं रूम काढ. तर त्याच्या मागं काही दुसरी कारणं आहेत, त्यामुळे मी ते सोडलेलं आहे. सांगेन कधी तर तुम्हाला. तर ते सगळं झाल्यानंतर मी इथं केलेली आहे देवपूजा. आज आहे वैभव लक्ष्मीचा माझा 3रा शुक्रवार. तर ज्या वेळेला शुक्रवार असतो तर त्याची पूजा ना सकाळी ज्या वेळेला मी मंदिराची पूजा पूर्ण करते ना त्याच वेळेला यामध्येच मी पूजा मांडते. जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना मी जी पूजा आहे ना शुक्रवारची ती गेली 5 ते 6 वर्ष मंदिरामध्येच करत असते. मला काही याचा प्रॉब्लेम आलेला नाही. आपण पूजा कुठे मांडतो, कशी मांडतो त्याच्यापेक्षा आपण दिवसभर श्रद्धेने किती व्रत करतो यालाही महत्त्व असतं. त्यामुळे मी गेली 5 ते 6 वर्ष झालं अशा प्रकारेच पूजा मांडत आहे. तर हो, आता दुसऱ्यांदा करत आहे मी झाडू. आता सगळ्या मला ताई म्हणतील की तू पूजा करून उलटं कसं झाडत आहे. आता ह्या माझ्या जुन्या ताई आहेत त्या म्हणणार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे माझं रुटीन. पण माझ्या ज्या नवीन ताई आहेत, ज्या पहिल्यांदा पाहतात त्या म्हणतील. तर त्यांना सांगते मी पारोसा झाडू जो आहे ना तो ऑलरेडी सकाळीच मारलेला. आणि हो, खूप साऱ्या माझ्या ताईने अशा मला कमेंट केलेल्या आहेत की सोनाली संक्रांत येत आहे, काही अशा रेसिपी शेअर कर, किंवा संक्रांतीला वाण काय द्यायचं असतं, कशा पद्धतीने हे करायचं असतं, या सगळ्यावरती एक व्हिडिओ बनव. तर मी तुम्हाला डायरेक्टली एक व्हिडिओ घेऊन येणार आहे ज्यामध्ये मी काय करते किंवा मी सध्या काय करत आहे. जसं मी यूट्यूबमध्ये आलेले आहे आणि जसं माझं यूट्यूब स्टार्ट झाल्यापासून मी काही गोष्टी करते, पण मी त्या कॅमेऱ्यासमोर आणलेल्या नाही आहेत. पण त्याच्यावरती मला आता हल्ली खूप कमेंट यायला लागलेल्या आहेत. आणि जी गोष्ट मी शेअर करायला मला बाबा आवडत नाही आहे, किंवा मी खूप वेळा त्याच्यावरती सांगितलेलं आहे की काही गोष्टी मी शेअर नाही करू शकत, पण त्याच्यावरती कमेंट खूप आलेल्या आहेत मला की सोनाली ते आम्हाला अवश्य सांग. तर त्याच्याबद्दलच एक व्हिडिओ येणार आहे आणि त्यामध्येच मी तुम्हाला ते सांगणार आहे. खूप दिवस झालं खूप गोष्टी मी टाळत होते, ज्या शेअर करायला नको. पण जर माझ्या ताईंचीच त्याबद्दल जर इच्छा असेल तर मला ते शेअर करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी बघा एकदा टाळू शकते, दोनदा टाळू शकते, पण सारखं जर त्या कमेंट येत असतील तर त्या काही गोष्टींना मी टाळू शकत नाही. फक्त काहींना कळालं असेल की माझ्या ताईंना, आणि काही ताईंना समजलं नसेल. येईल तुम्हाला तो व्हिडिओ. खरंच सांगते मी, गेली 4 महिने झालं मला ती कमेंट आहे, पण मी अजिबात तुम्हाला शेअर केली नाही, कारण मला आवडत नव्हतं ते शेअर करणं. मला कुठेतरी असं मनाचा एक कोपरा जाणवायचा की माझा उद्दिष्ट जो आहे तो नाही आहे, माझा उद्दिष्ट दुसरं आहे, मग मी का शेअर करू. पण येणाऱ्या कमेंटमुळे काही गोष्टी शेअर करणं गरजेचं आहे असं वाटायला लागलेलं आहे. आता मी जास्त सस्पेन्स ठेवत नाही. ज्या ताईंनी मला क्वेश्चन केलेलं आहे त्यांना माहीत असेल, ज्या ताईंनी क्वेश्चन केलेले नाहीत त्या विचार करत बसतील की नेमकं ताईंना काय कमेंट आल्याशील. तर येईल 1-2-3 दिवसात तुम्हाला तो व्हिडिओ नक्की येईल. तर इथे बघा, काल जी आणलेली जी भांडी होती ना मी कारखान्यातून, ती जी भांडी आहे ती मी आता साफ करत आहे. आणि हो, तर या ह्याच्याबद्दल मला कमेंट अशी होती की ताई ह्या शॉपचा पत्ता दे. तर पत्ता तुम्हाला सांगते मी, गोकुळ शिरगावमध्ये ना W15 इथे जर गेला तर भांड्याचा कारखाना म्हणून विचारलं तुम्हाला कुणीही सांगेल, कारण त्या लाईनला हाच कारखाना आहे. आणि मी जी आणलेली ताटं होती ना तर ती कितीला मिळाली, तर एक सांगते, 130 रुपयाला मला एक ताट मिळालेलं आहे. आणि ह्या ज्या वाट्या आहेत ना त्या जवळजवळ 380च्या किलोच्या आसपास असं काहीतरी हे स्टील आहे बघा. काही नगावरती असतं, काही किलोवरती असतं. आता त्याच्यानंतर जेवढी काय भांडी वगैरे होती ना ते सगळं मी इथं उरकून घेतलेलं आहे. बरीचशी कामं मी उरकलेली आहेत, ती शेअर केलेली नाही आहेत, कारण मी ऑलरेडी तुम्हाला खूप सारे याच्यावरती ना व्हिडिओ शेअर केलेले आहेत, त्यामुळे मी ते शेअर नाही केलेलं. तर माझी आता घरातली बघा सगळी कामं झालेली आहेत. आज होते त्यात वैभवलक्ष्मीची पूजा वगैरे मांडायची. असं रुटीन ना खूप आवडतं, जे की सकाळपासून बाबा
जे काय साफसफाई वगैरे सगळं करायचं. मग त्याच्यानंतर पुढचं जे काय स्वयंपाक वगैरे निवांतपैकी गरमागरम जेवण वगैरे मिळतं. पण यांच्यामुळं ना, त्या डब्यामुळं मला रुटीन थोडंसं उलटे घ्यावं लागतं. रुटीन पाहायला गेलं तर त्या रुटीनमध्ये सगळं पटपट आवरतं आणि ह्या रुटीनमध्ये बघा सगळं साफसफाई सगळं करायचं आणि पुन्हा ते स्वयंपाक झालेलं सगळं आवरत बसायचं. पण तसं पाहायला गेलं तर स्वच्छतेनं म्हटलं तर ते रुटीन हे आहे. पण असो, जे आहे ते आहे, जसं चालेल तसं चालेल, त्या रुटीनमध्ये चालवायचं. आर्यनला बघा आज अंगठे धरून उभा केलेले आहेत. नाहीतर आगाऊपणा केलता, अंगठे धरतोय आणि खाली खेळत बसलाय. अंगठे धरायला लागल्यानंतर त्या अंगठ्याला ना एक दुसरं एक स्प्रिंग बांधून आहे ना, तो खेळत बसलाय. काही फरक पडत नाही. तर आता कामं वगैरे सगळं झाल्यानंतर ना, थोडंसं यांना नाश्ता द्यावा म्हणलं सगळ्यांना. काही नाही, सिंपल असा दोडका भात देणार आहे आज. राईसचा ह्यांना नाश्ता असणार आहे. तर जिरं आणि मोहरी टाकलेले आहे, दोडका टाकलेला आहे तेलामध्ये, चांगला तरतरीत असा भाजायचा आहे. बेसिक मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च आणि आपलं घरचं काळं तिखट. हे सगळं आपण भाजीला जसं वापरतो ना, तसं सगळं यामध्ये वापरायचं आहे. एक शेवग्याची शेंग पण टाकलेली आहे. आणि हे बघा, जे मोडा असतात ना, ते माझ्याकडे अवेलेबल असतात. तर त्यामध्ये काळा वटाणा आणि मसुरा ह्या सगळ्याला मोडं आणलेलं जे होतं ना, ते पण घातलेलं आहे. आणि तांदूळ, तर तांदूळ मी अशा प्रकारे घालते यामध्ये बघा. कारण अशा प्रकारे ज्यावेळेला मी तांदूळ घालते तर तांदूळ जो खडखडीत असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मूठभर घातलेले शेंगदाणं, मूठभर घातलेले डाळ, कुठलीही घाला. आता मी जी घातलेली आहे ती मुगाची डाळ घातलेली आहे. चांगला भाजायचा आहे तांदूळ आपल्याला. आणि बस यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. खूप सिंपल असा दोडका भात. मी माझ्या पद्धतीने तर असा करते. चवीनुसार वरून मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी वाढवलेलं आहे आणि अगदी चमच्याने 1 चमचा घातलेलं आहे तूप. आता माझा उपवास आहे, मी काय खाणार नाही, हे सगळे खाणार आहे. तर या सगळ्यांचा खूप आवडता असा भात आहे. अवश्य करून बघा रेसिपी. आणि हो, काही कारणांमुळे ना मी व्हिडिओचा इथंच एंड करत आहे. तर चला तर माझ्या गोड ताईंनो, मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ.